पंतवडी संस्थांच्या राजमाता सत्वशिलादेवी भोसलेंना त्यांच्या चाहत्यांनी जड अंतःकरणाने शेवटचा निरोप दिला। माठेवाडा येथील संस्थानकालीन स्मशानभूमीत शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले। यावेळी पालकमंत्री दीपक सरकर, जिल्हाधिकारी दिलीप ढरपट, पोलीस अधीक्षक दीक्षित कुमार गेडाम, राजघराण्यातील सर्व मंडळी, त्यांचे नातेवाईक व जिल्ह्यातील इतर चाहते यावेळी अंत्ययात्रेत सहभागी झाले होते। यावेळी चाहत्यांनी जड अंतःकरणाने निरोप देऊन राजमाता अनंतात विलीन झाली। अंत्येष्टिघाट सावधान। अंत्येष्टिघाट सलामी शस्त्र। अंत्येष्टिघाट बाजू शस्त्र। अंत्येष्टिघाट संगीन उतारेगी उतार। संगीन सावधान। अंत्येष्टिघाट खड़े खड़े एक शलाक भर। पेश कर है हीर भर। पेश कर है हीर भर। अंत्येष्टिघाट पेश कर है खाली कर। अंत्येष्टिघाट बाजू शस्त्र। अंत्येष्टिघाट संगीन लगाएगी लगा।